झालं चालू. नमस्कार, मी अजित पाटील, गाव रुद्रवली. आज आपण आपल्या फार्मवर गोकृपा अमृतम बनवणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण प्रथम बघूया. हा 200 लिटरचा ड्रम आहे. याच्यामध्ये मी जवळपास 195 लिटर पाणी घेतलेलं आहे. थोडी जागा ठेवलेली आहे खाली, कारण त्यामध्ये आपल्याला इतर प्रॉडक्ट जे आहेत किंवा इतर घटक जे आहेत ते ह्यात मिक्स करायचे आहेत. तर त्यासाठी काय लागणार आहे, तर आपल्याला 2 किलो काळा गूळ लागणार आहे. जो सेंद्रिय गूळ आपण जो म्हणतो तो काळा गूळ लागणार आहे. 2 लिटर देशी गाईच्या दुधापासून बनलेलं ताक लागणार आहे. आणि गोकृपा अमृतमचं कल्चर लागणार आहे 1 लिटर. तर हे साहित्य आपण बनवून ठेवलेलं आहे. हे 2 किलो काळा गूळ हा काल आम्ही भिजत घातला होता. तो गमेल्यामध्ये आम्ही काल रात्री भिजत टाकलेला आहे. त्याचं आता असं पाणी झालेलं आहे. हे 2 लिटर देशी गाईच्या दुधापासून बनलेलं छाज आहे. आणि हे आहे गोकृपा अमृतम किंवा मदर कल्चर, जे आपल्याला कृषी विभागाकडून, माणगाव कृषी विभागाकडून मिळालेलं आहे. तर आपण आता हे बनवण्यास सुरुवात करूया. सर्वप्रथम मी यात पाणी घेतलेलं आहे. आता त्या पाण्यामध्ये आपल्याला हे 2 किलो जो काळ्या गुळाचा मी घोळ केलेला आहे तो टाकायचा आहे. आता दाबू नको ना. नको. त्यानंतर आपण हे देशी गाईच्या दुधापासून बनवलेलं छास जे आहे ते ह्यामध्ये टाकणार आहोत. ताक शक्यतो देशी गाईच्या दुधापासून बनवलेलंच असावं. डेअरीतून किंवा इतर ठिकाणून घेऊ नका. जर देशी गाईच्या दुधापासून जर छास बनवलं असेल तर ते उत्तम असतं. आणि त्यानंतर शेवटी आपण हे 1 लिटरचं गोकृपा अमृतमचं जे मदर कल्चर आहे ते आपण ह्यात मिक्स करणार आहोत. हे सर्व पदार्थ मिक्स केल्यानंतर आपल्याला एका काठीने हे द्रावण 5 ते 6 मिनटं घड्याळाच्या दिशेने हलवायचं आहे. आणि ही प्रक्रिया पुढचे 5 ते 6 दिवस सकाळ संध्याकाळ असं 5 मिनटं आपल्याला हलवायचं आहे. आणि जे तुम्ही द्रावण बनवाल ते शक्यतो सावलीमध्ये, जिथे झाडाची सावली आहे किंवा तुमची शेड असेल त्या शेडखाली हा ड्रम ठेवून तुम्ही हे द्रावण बनवायचे आहे. द्रावण बनवून झाल्यावर ह्याच्यावर एखादं कापड, सुती कापड किंवा असं ग्रीन शेड जे आहे, जिथून हवा पास होईल परंतु काही कचरा पडणार नाही, असं आपल्याला टाकायचं. हे पुढचे 6 ते 7 दिवस हे तुम्हाला 5 ते 6 मिनटं सकाळी सूर्योदयापूर्वी आणि संध्याकाळी ऊन उतरल्यावर 2 वेळा 5-5 ते 6 मिनटं तुम्हाला हे हलवायचं. नमस्कार, धन्यवाद. बस.